गाडी कोण काढली मला गाडीतनं? नाही चालू गाडी जुळली होती. गाडी होती ना लावासाठी. हा तुळशी हा उशी ते आहे ना गाडीत. गाडीत नाही काल पण तर होती ना. लहान वाली ठेवली मोठी वाली काढून घेतली. कोण आहे कोण नाही. आता आपल्याजवळ गाड्या कंपनी आल्याच्या कोणत्या राहिल्या नाही. प्रत्येकाच्या गाडीत एक एक दोन आहे. एक लहान एक मोठं. मग घेतली कोणा तर बाकीच्या गाड्या तुम्ही चेक करा. आता आपल्या इच्छा गाडीशिवाय दुसरं कोणी घेऊ शकत नाही. दुसरं तर कोणी आलं नाही. ते काय म्हणलं लोक लॉक करून जाणे चाबी कंटेनर मध्ये लटकून ठेवून देत जा. मग चाबी कोणा घेऊन जाते चाबी. झाक पाक राहते सगळं राहते नाही तर गायब होऊन जाईल. काय लफडा होऊन जाईल. सगळं गाडीमध्ये चेक करायचं करून या. कंटेनर मध्ये जागा आहे आपली ठेवायला लटकाची. त्याने सकाळीच काढली कोणी कोणाने. जेल टांगच्या चाबी आहे. लॉक आहे सामान आहे. नाही तुम्हाला मागून राहिलो होतो. टायरात कमी करू द्या. अंदर द्या गिट्टी येऊन मग लसूण काढतो. हे काढले अंदर द्या. पैदल जा. पैदल पोकट खेळा तरी आणा. पैदल जा पैदल. माझ्यासाठी काय आणलं मग. धन्यवाद. लवकर आणा. असे 4 चौघात काटणे तू काटणे ना ये डिफरेंशियल एयर ड्राई मशीन.